वैशाखी पौर्णिमेच्या या अशा सुंदर दिवसाच्या मी आपल्याला मनापासून सदिच्छा देतो आणि आपण या ठिकाणी मला बोलावलं आणि माझा जो सन्मान केला त्याबद्दल मी पहिल्यांदा आपल्या सगळ्यांचे आभार मानतो। परंतु एक गोष्ट मी तुम्हाला या ठिकाणी स्पष्ट करू इच्छितो की मी भाषण द्यायला आलो असा डोक्यामध्ये विचार करू नका। मी काहीतरी आपल्या पुढे एक भाषण देईन नेहमीसारखं आणि चालला जाईल अशा पद्धतीचं डोक्यामध्ये विचार आणू नका। तर एक चर्चा, एक संवादात्मक चर्चा बौद्धांच्या प्रश्नावरती मला आपल्यासोबत करायची आहे। त्यासाठी मी महाराष्ट्रामध्ये फिरत आहे। त्याचा एक भाग म्हणून मी नागपूरवरून 12 तास या कल्याणमध्ये आलो, 12 तास परत जाईल आणि उशीर होऊ नये म्हणून मी कालच या ठिकाणी आलो। म्हटलं सकाळी वेळेवर कार्यक्रम होईल। तर मी व्यस्ततेमधून या ठिकाणी आलेला आहे। खूप आधी मी या ठिकाणी आलो होतो। तर माझा विषय थोडा गंभीर आहे। आपण जर आपसात जर बोलत असाल, आपलं जर लक्ष नसेल माझ्या बोलण्याकडे, तर माझा विषय आपल्याला कळणार नाही आणि मग जर तुम्हाला ती लिंक मिळाली नाही तर माझं पूर्ण भाषण तुम्हाला अजिबात समजणार नाही। मी बौद्धांच्या प्रश्नावरती गेल्या अनेक वर्षापासून अभ्यास करत आहे आणि त्याचा भाग म्हणून मी एक 23 मध्ये बुद्धमय भारताचे क्रांती विज्ञान नावाचा एक ग्रंथ लिहिला आणि त्या ग्रंथांनी महाराष्ट्रभर चर्चा केली। ती चर्चा इतकी पुढे गेली की मुंबई विद्यापीठामध्ये 12 ऑक्टोबर 24 ला त्या ग्रंथावरती ग्रंथचर्चा विद्यापीठाने घेतली। या पुस्तकामधले काही प्रकरणं भारतीय बौद्ध महासभाच्या धम्मयान मासिकामध्ये छापल्या जात आहेत। अनेक लोकांनी मला काही प्रश्न या ग्रंथाच्या निमित्तानं केले, त्याची उत्तरं म्हणून मी आणखी 3 पुस्तकं छोटी छोटी या विषयावरती लिहिलेली आहेत। तो विषय मी बौद्ध पौर्णिमेच्या निमित्त आपल्यापुढे मांडण्याचा प्रयत्न करतो। बाबासाहेब आंबेडकरांनी 14 ऑक्टोबर 1956 ला आम्हाला दीक्षा दिली। त्यांचं मिशन होतं भारत बुद्धमय करणे। आज 2011च्या जनगणनेप्रमाणे आणि येणाऱ्या जनगणनेप्रमाणे बौद्धांची संख्या किती आहे, देशात बौद्धांचं आणि सगळ्या लोकसंख्येचं प्रमाण किती आहे, तर 140 कोटी लोकसंख्येमध्ये बौद्धांचं प्रमाण केवळ 74,000 आहे। बाबासाहेब आंबेडकरांनी 2 वर्ष जगलो तर मी पूर्ण 5 कोटी लोक या देशात बौद्ध मी दाखवणार असं विश्वासाने बोलले। हे 5 कोटी कोण लोक आहेत, तर त्या काळातले ते शेड्यूल कास्ट आहे। मग आज त्यांचं प्रमाण किती आहे, तर 140 कोटी लोकसंख्येमध्ये त्यांचं प्रमाण 40 कोटी आहे। म्हणजे बाबासाहेबांच्या योजनेप्रमाणे या देशामध्ये केवळ शेड्यूल कास्ट जरी बौद्ध म्हणून पकडला तर तो 40 कोटी झाला असता, परंतु आम्ही 70 वर्षामध्ये 1 कोटी देखील पार केलेले नाही। हे का घडत आहे, हे कसं होत आहे, याच्या मागे काय षडयंत्र आहे, याचा अभ्यास आम्ही अजिबात केलेला नाही। मी तुम्हाला याचं उदाहरण देतो। देशात पहिली जनगणना 1951 मध्ये सुरू झाली, तेव्हा देशात बौद्धांचं प्रमाण किती होतं, तर 1,19,000च्या जवळपास। मग बाबासाहेबांनी 14 ऑक्टोबर 56 ला दीक्षा घेतल्यानंतर 1961च्या जनगणनेमध्ये बौद्धांचं प्रमाण किती झालं, तर 4 वर्षाच्याच कालखंडामध्ये 61 मध्ये म्हणजे 56 ते 60 या 4 वर्षाच्या काळामध्ये देशात 40 लाख बौद्धांचं प्रमाण वाढलेलं आपल्याला दिसतंय। हे रिपोर्ट कुठे दिसतात, 1961च्या जनगणनेमध्ये। मग नंतर 1971 मध्ये जी जनगणना आली त्या तुलनेमध्ये 61च्या जनगणनेत 40 लाखांनी वाढलेली बौद्धांची संख्या वाढलेली दिसत नाही। त्यानंतर 81 मध्ये बौद्धांचं प्रमाण कमी झालेलं आहे, 91 मध्ये त्यापेक्षा कमी झालं, 2001 मध्ये त्यापेक्षा कमी झालं, 2021 मध्ये त्यापेक्षा कमी झालं आणि 21 मध्ये त्यापेक्षा कमी होईल आणि 31 मध्ये बौद्ध शून्य राहते। काय आहे हे, काय होत आहे आमच्या सोबत, हे कसं काय होत आहे, आम्ही याचा अजिबात अभ्यास करत नाही। म्हणून मी तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलं की तुम्ही
शांततेने जर ऐकले तर माझा विषय तुम्हाला कळेल, कारण तुमच्या सोबत इथल्या व्यवस्थेने षडयंत्र केलेलं आहे. कारण त्यांना हे हिंदू राष्ट्र करायचं आहे, बाबासाहेबांचं रिपब्लिक राष्ट्र. कोणतं राष्ट्र? रिपब्लिक राष्ट्र. 26 जानेवारी 15 ऑगस्टला आम्ही शपथ घेतो ना डेमोक्रेटिक रिपब्लिक इंडिया घडवण्याची. तर हे रिपब्लिक राष्ट्र जे बाबासाहेबांनी कायदेशीर या देशामध्ये उभं केलेलं आहे, ते राष्ट्र त्यांना उद्ध्वस्त करायचं आणि त्या जागी त्यांना हिंदू राष्ट्र आणायचं. हे राष्ट्र कायदेशीर बाबासाहेबांनी रिपब्लिक केलेलं आहे हे देखील आम्हाला माहित नाही. आम्ही दलित, हरिजन, बहुजन, मूळ निवासी म्हणायला लागलो, पण स्वतःला रिपब्लिक म्हणत नाही. 15 ऑगस्टला 26 जानेवारीला सगळ्या देशाला शपथ घ्यावी लागते डेमोक्रेटिक रिपब्लिक इंडिया घडवण्याची. आम्ही जेव्हा विदेशामध्ये जातो तेव्हा आमचा पासपोर्ट बनतो रिपब्लिक ऑफ इंडिया. आम्हाला जगामध्ये जी ओळख बाबासाहेबांनी दिली ती रिपब्लिक या आयडिओलॉजीवरती दिलेली आहे. ही आयडिओलॉजी बाबासाहेबांना जेव्हा प्रश्न केला की तुम्ही अमेरिकेच्या घटनेतून घेतली का, तेव्हा बाबासाहेब स्पष्टपणे सांगतात की तिथली घटना जरी रिपब्लिक विचारधारेवर उभी असली तरी तिथली सिस्टम जी आहे, पॉलिटिकल सिस्टम जी आहे ती चुकीची असल्यामुळं मी त्याचा पुरस्कार करत नाही. मग नंतर बाबासाहेबांना काही लोकांनी प्रश्न केला की मग ग्रीक देशामधल्या प्लेटो असेल, अरिस्टॉटल असेल, सॉक्रेटिस असेल, या लोकांनी जे रिपब्लिक वरती जे मोठे मोठे विचार लिहिले, पुस्तकं लिहिले, त्यांच्यापासून आपण ही प्रेरणा घेतली का? तेव्हा बाबासाहेब त्याचं उत्तर असं देतात की बौद्धकालीन विद्यापीठामध्ये हे जगातले सगळे लोक आले आणि त्यांनी इथून शिक्षण घेतलं आणि ही विचारधारा इथून जगामध्ये पसरली. म्हणून आज जगामध्ये 158च्या जवळजवळ जे राष्ट्र आहेत ते स्वतःला रिपब्लिक कंट्री म्हणून घोषित केले. मग बाबासाहेबांनी म्हटलं की मग मी ही जी विचारधारा आहे ही विचारधारा मी माझे गुरु बुद्धाकडून घेतलेली आहे. म्हणजे बुद्ध कोण आहेत? रिपब्लिक आयडिओलॉजीचे जनक आहेत, गणराज्य संस्कृतीचे जनक आहेत. परंतु ही सिस्टम संविधानामध्ये जी बाबासाहेबांना आणलेली आहे ती सिस्टम आम्हाला समजली नाही. आम्ही फक्त संविधान वाचवण्याच्या गोष्टी करतो, पण संविधानातली जी विचारधारा आहे ज्याच्या विरोधात इथली सिस्टम काम करते त्या सिस्टमला प्रतिउत्तर देणारी योजना आमच्याकडे नाही. बाबासाहेबांनी त्यासाठी भारतीय जनतेला खुलं पत्र लिहिलेलं आहे. त्यासाठी बाबासाहेबांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचं कॉन्स्टिट्यूशन लिहिलेलं आहे. तर ते कॉन्स्टिट्यूशन काय आहे ते आम्हाला अजूनही कळलेलं नाही. इंडिया ओट्स नावाचा एक ग्रंथ आहे, जगामधल्या 4-5 विद्वान अभ्यासकांनी एकत्र येऊन संपादित केलेला आहे. इंडिया ओट्स नावाचा तो ग्रंथ. त्या ग्रंथामध्ये बाबासाहेबांच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियासाठी जे कॉन्स्टिट्यूशन लिहिलेलं आहे त्या संदर्भात आपलं मत व्यक्त करताना असं म्हटलं की बाबासाहेब आंबेडकरांनी जो राजकीय प्रोग्राम दिलेला आहे तो प्रोग्राम इतका मोठा आहे की भारताचा संविधानाचं जो ध्येय उद्दिष्ट आहे ते उद्दिष्ट रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या कॉन्स्टिट्यूशन मध्ये बाबासाहेबांनी लिहिलं आणि त्या आधारावरती या भारताचा विकास होऊ शकतो असं नाही तर जगाचा विकास होईल इतकी क्षमता त्याच्यामध्ये आहे. परंतु आम्ही त्या दृष्टीने कधी विचार केला नाही, प्रयत्न केलेला नाही. तर आम्ही एका नव्या कन्सेप्टकडे वळण्याचा प्रयत्न केला. उदाहरणार्थ जसं आपण बहुजन हा शब्दाचं एक उदाहरण घेऊ. बहुजन हा शब्द पाली शब्द आहे. त्याचा अर्थ काय होतो? तर त्याचा अर्थ होतो की जास्तीत जास्त लोक. बाबासाहेबांनी खंड 16 मध्ये जो पाली शब्दकोश दिलेला आहे त्याच्यामध्ये बहुजनो या शब्दाचा अर्थ काय दिला? क्राऊड. म्हणजे काय? गर्दी. म्हणजे आम्ही जो शब्द प्रयोग करतो त्याला बाबासाहेबांनी काय म्हटलं? क्राऊड म्हटलं. बुद्धांनी काय म्हटलं? की जास्तीत जास्त लोक, लोकसंख्या. म्हणजे बहुजन या शब्दामध्ये बुद्धाचं तत्वज्ञान नाही, बाबासाहेबांचं तत्वज्ञान नाही, तर ते रिपब्लिक आयडिओलॉजी मध्ये आहे. हे आम्ही विसरत चाललेले आहोत. मग आम्ही आमचा जो प्रवास आहे सामाजिक, सांस्कृतिक, आर्थिक किंवा राजकीय तो कुठल्या दिशेने जात आहे? कुठले ब्लूप्रिंट आहे आमच्याकडे? आमच्या पुढे संविधान प्रत्येक वेळेला उद्ध्वस्त होत आहे, प्रत्येक कलमामधून ते विकृत होत आहे. तरी आम्ही म्हणतो की हे बाबासाहेबांचं संविधान आहे. मी असं म्हणतो की बाबासाहेब आंबेडकरांना आर्टिकल 25 जे आहे संविधानामध्ये ते नको होतं, ते आहे आपल्या संविधानात. बाबासाहेब आंबेडकरांना आर्टिकल 341 जे शेड्यूल कास्टला रिझर्वेशन देतं ते हळूहळू या संविधानामधून त्यांना निरस्त करायचं होतं. आम्ही करत आहोत ते नाही. म्हणजे बाबासाहेबांचा जो प्रोग्राम आहे,
जसं बाबासाहेबांना माहित होतं की मी सत्तेमध्ये गेलो नाही, मी सत्तेत जाऊ शकत नाही, मग माझी येणारी पिढी सत्तेत जाणार नाही. जर माझ्या सारखी व्यक्ती सत्तेत जाऊ शकत नसेल तर माझे लोक सत्तेत जाणार नाही. मग काय केलं पाहिजे, त्याची काय योजना आहे? तर बाबासाहेबांनी सेपरेट इलेक्टोरेट कॉन्स्टिट्यूशन मध्ये आणला पाहिजे. ही योजना बाबासाहेबांना मांडली. आम्ही कधी त्याचा विचार केला का? महाराष्ट्रामध्ये 1.5 करोड वोटिंग आहे आपलंवालं. त्याचं कॅल्क्युलेशन केलं तर 15% होते. तर 15% वोटिंग प्रमाणे आम्हाला प्रतिनिधित्व सत्तेमध्ये मिळाला पाहिजे. मग ते आम्हाला मिळते का? मिळत नाही. मग हे जे वोट आम्ही देतो, एक मत एक मूल्य, याचं व्हॅल्युएशन काय लोकशाहीमध्ये? 0% आहे. कारण आम्ही जे स्वतःचं राजकारण करत नाही. आम्ही काय करतो की बीजेपी सत्तेत येऊ नये, मग आम्ही आपला प्रयोग काय करतो की चला बीजेपीला येऊ द्यायचं नाही तर आपण काँग्रेसला किंवा अशा समविचारी पक्षाला मतदान करतो. म्हणजे स्वतःचं राजकारण करत आहो का? अजिबात करत नाही. तर हे आणखी किती वर्ष चालणार हे सगळं? हे असंच जर चालत राहिलं तर मी तुम्हाला सांगतो की 31 मध्ये बौद्ध शून्य होईल आणि हे संविधान ज्या उद्देशानं बाबासाहेबांनी लिहिलं ते संविधान देखील विकृत होऊन जाईल. मग यासाठी आम्हाला काही करता येते का? तर बाबासाहेबांनीच काही गोष्टी संविधानामध्ये आपल्यासाठी करून ठेवल्या. त्या आपल्याला माहीत नसल्यामुळं, त्या गोष्टीकडे आपले नेते लोक जात नसल्यामुळं, तो प्रोग्राम त्यांच्या डोक्यात नसल्यामुळं, 4-2 सीटासाठी आम्ही तडजोडी करत असल्यामुळं पूर्ण आंबेडकरी चळवळ सामाजिक राजकीय दृष्ट्या लयाला जाणार आहे. मग आम्ही काय केलं पाहिजे? तर माझं असं म्हणणं आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी जो आम्हाला कार्यक्रम दिलेला आहे त्या कार्यक्रमावरती आम्ही विचार केला पाहिजे. उदाहरणार्थ महाराष्ट्राचं मी तुम्हाला गणित देतो की तुम्ही सत्ता कशी मिळवू शकता. सोपं गणित आहे. कारण सत्ता नसेल तर तुमचे प्रश्न सुटणार नाही. मग ते सामाजिक असो, शैक्षणिक असो, आर्थिक असो, राजकीय असो किंवा आणखी तुमच्या कुठल्या कल्चरचे प्रश्न असो, हे सगळे प्रश्न सत्तेच्या जवळ असल्यामुळे बाबासाहेबांनी आयुष्यभर राजकारण केलं आणि दीक्षाभूमीवर देखील स्पष्ट केलं की मी यापुढे शेड्यूल कास्ट म्हणून निवडणूक लढणार नाही, परंतु राजकारण सोडणार नाही, कारण मी राजकारणातला किडा आहे. हे बाबासाहेब कशासाठी बोलले? त्यांना हे माहित आहे की आमचे जर प्रश्न सोडवायचे असेल तर राजकीय दृष्ट्या आम्हाला सक्षम व्हावं लागेल. मग कार्यक्रम काय आहे? बाबासाहेबांना माहित आहे की माझे लोक सत्तेत येऊ शकत नाही. मग सत्तेत कसे येतील? तर बाबासाहेबांनी संविधान निर्मिती करत असताना प्रोटेक्शनल प्रेझेंटेशन सिस्टमची संविधानामध्ये मागणी केली. आम्ही तो प्रोग्राम राबवतो का? राबवत नाही, कारण आम्हाला ते माहितच नाही. मी तुम्हाला सांगतो, तो जर कायदा तुम्ही जर संविधानात आणला तर महाराष्ट्राची सत्ता तुमच्या हातामध्ये येते. आता ती कशी येते? तर पहिल्यांदा तुम्हाला तुमची बुद्धिस्ट म्हणून आयडेंटिटी उभी करावी लागेल. इथं बसलेले जे सगळे लोक आहेत ते 37 क्रमांकाच्या सर्टिफिकेट प्रमाणे महार जातीचे आहेत. बौद्ध म्हणून आम्ही आमचा क्रमांक आजही मिळवला नाही. 13 ऑक्टोबर 1956 ला नागपूरच्या दीक्षाभूमीमध्ये दीक्षा घेण्यापूर्वी बाबासाहेबांनी नागपूरला प्रेस कॉन्फरन्स घेतली. त्यावेळेला बाबासाहेबांना प्रश्न केला की इतके हयातभर तुम्ही संघर्ष करून शेड्यूल कास्टचं आरक्षण तुम्ही मिळवून दिलं, आता हे आरक्षण तुम्ही का सोडता? तुम्ही बौद्ध झाल्यानंतर हे आरक्षण संपुष्टात येईल, तुम्हाला ते मिळणार नाही. बाबासाहेबांचं उत्तर असं आहे की सवलती मिळतात म्हणून आम्ही आयुष्यभर अस्पृश्य राहायचं का? दुसरं असं आहे की मी संविधान लिहिलं, माझ्या पोतळीत सगळं भरलेलं आहे, बौद्धांच्या सवलती या माझ्या कोटाच्या खिशात आहे. मग आता तो कोटाचा खिसा तुम्हाला दिसला का? नाही दिसला. कारण आजही आम्ही 1950च्या आमच्या पूर्वजांचे दाखले आणतो आणि त्याची कास्ट सर्टिफिकेट तयार करतो. कोणी आवाज करत नाही की 56 मध्ये आम्ही बुद्ध धर्माची दीक्षा घेतली आणि मनुष्य मात्राला हीन मानणाऱ्या हिंदू धर्माचा आम्ही त्याग केला. माझा नवा जन्म झालेला आहे म्हणून आता 50च्या कायद्याशी आमचा संबंध नाही. आम्ही 56 मध्ये बुद्धिस्ट झालो आणि बौद्ध म्हणून आमची आयडेंटिटी आम्हाला पाहिजे आहे. आहे का संविधानात कायदा? केला का तुम्ही? तसं नाही. मग काय केलं इथल्या प्रस्थापित राजकीय लोकांनी? तुम्ही महार राहिले पाहिजे, तुम्ही जातीनं ओळखल्या गेले पाहिजे म्हणून आर्टिकल 341 मध्ये दुरुस्ती केली. काय दुरुस्ती केली? की हा जो शेड्यूल कास्टचा वर्ग आहे जो 1935 मध्ये ब्रिटिशांच्या काळामध्ये इंडिपेंडंट ऍक्ट म्हणून शेड्यूल कास्ट म्हणून लागू झाला,
हा संविधानाचा शब्द नाही आहे, लक्षात घ्या. शेड्यूल कास्ट हा शब्द संविधानाचा नाही. हा शब्द 1935 मध्ये ब्रिटिश काळामध्ये जन्माला आला आणि तो आर्टिकल 341 म्हणून संविधानामध्ये नमूद झालेला आहे. मग शेड्यूल कास्ट कोण, याची काय व्याख्या आहे? याची व्याख्या अशी आहे, त्याचे 11 बिंदू नामावली ब्रिटिश अधिकारी जे होते हटन त्यांनी तयार केलेली आहे. त्याच्यात ते काय म्हणतात की ज्या लोकांना मंदिर प्रवेश नाही, ज्यांना सार्वजनिक पानवट्यावर येण्याची मज्जाव आहे, ज्यांचे क्रियाकर्म ब्राह्मण लोक करत नाही, ज्यांच्या सावलीने बाट होतो, अशा प्रकारचे 11 मुद्दे घेऊन ती एक यादी तयार केलेली आहे. आणि ती जी यादी आहे ती यादी आहे अनटचेबिलिटीची, जातीची नाही. एक लक्षात घ्या, बाबासाहेबांनी जे संविधान निर्माण केलं त्या संविधानाप्रमाणे देशातल्या कुठल्याही लोकांना जाती आणि धर्माच्या आधारावरती आरक्षण मिळत नाही. जे लोक असा प्रचार करतात की हे या जातीचे आहे म्हणून यांना आरक्षण मिळते, हे अत्यंत चुकीचं आणि बाबासाहेबांच्या विरोधामध्ये षडयंत्र केलेली ही प्रक्रिया आहे. मग हे आरक्षण कसं मिळतं? तर आर्टिकल 340 प्रमाणे, आर्टिकल 341 प्रमाणे आणि आर्टिकल 342 प्रमाणे देशातल्या लोकांचे 3 भाग केलेले आहेत. पहिल्या भागामध्ये आर्टिकल 340 प्रमाणे सोशल एज्युकेशनल बॅकवर्ड क्लास असा मोजला जातो. दुसऱ्या भागामध्ये आर्टिकल 341 प्रमाणे ज्या जातींशी अमानवीय व्यवहार होतो, जातीच्या नावाने ज्यांच्याशी कास्ट डिस्क्रिमिनेशन होते, अशा जातींची यादी म्हणजे अस्पृश्य समाज. आणि तिसरा आहे 342 ट्रायबल म्हणजे कस्टमच्या आधारावरचं आरक्षण. मग आज जे आरक्षण आम्ही घेत आहोत ते अस्पृश्य म्हणून घेत आहोत. न्यायालयाने 1 ऑगस्ट 1924 ला जो उपवर्गीकरणाचा निकाल दिलेला आहे, त्या उपवर्गीकरणाच्या निकालामध्ये सर्वोच्च न्यायालयाने अशी प्रतिक्रिया दिलेली आहे की हा जो समाज आहे हा होमोजिनियस समाज नाही आहे, तर हा हेट्रोजिनियस समाज आहे. बाबासाहेबांनी काय डेफिनेशन केली होती शेड्यूल कास्टची की हा होमोजिनियस समाज आहे. त्या विरोधामध्ये सर्वोच्च न्यायालयाने काय निर्णय दिला की नाही, हा एकजिनसी, हा होमोजिनियस समाज नाही, तर हा विभक्त समाज आहे. लक्षात घ्या. परंतु एक गोष्ट आणखी लक्षात घ्या की या पूर्ण निर्णय प्रक्रियेमध्ये बौद्धांचा कुठेही संबंध नाही. बौद्ध हा शब्द त्याच्यामध्ये नाही, कारण तो जो निकाल आहे तो शेड्यूल कास्टच्या सूचीच्या संदर्भाने आहे. मग आता इथे आम्ही जे शेड्यूल कास्ट आहोत, तर तुम्ही महाराष्ट्राचं एक गणित लक्षात घ्या की आम्ही किती चुकीचं आरक्षण घेत आलेले आहोत. बाबासाहेबांनी बौद्ध म्हणून आम्हाला इतकं काही दिलं, इतकं मोठं सोन्याचं ताट आमच्या पुढे वाढलं, पण ते आम्हाला समजलं नाही, ते आमच्या आकलना बाहेर गेलं, म्हणून आम्ही आजही शेड्यूल कास्ट आहोत. आता हे शेड्यूल कास्ट असणं फायद्याचं आहे का? माझं असं म्हणणं आहे की ते नुकसानदायक आहे. आणि ते इतकं नुकसानदायक आहे की बुद्ध धम्म तर वाढणार नाहीच, हळूहळू या देशातली जाती व्यवस्था वाढून संविधानाला जे जात धर्म विरहित समाज उभा करायचा आहे तो होणार नाही, तर जाती जाती उग्र होतील आणि हा संविधानाला उद्ध्वस्त करून टाकते. मग आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांनी कुठल्या दिशेने जायला सांगितलं, तर हे जे शेड्यूल कास्टचं आम्ही आरक्षण घेतो यांनी आमचं कसं नुकसान होते त्याचं आपण गणित या ठिकाणी करूया. महाराष्ट्रामध्ये 11च्या जनगणनेप्रमाणे 11,56,00,000च्या जवळजवळ लोकसंख्या आहे. याच्यामध्ये बौद्धांचं प्रमाण आणि महारांचं प्रमाण जर एकत्र केलं तर 1.5 करोडच्या जवळ जाते, म्हणजे पर्सेंटेजनी तो 15% जातो. आणि या कालखंडामध्ये महाराष्ट्रामध्ये ज्यांनी ज्यांनी बुद्ध धम्माची दीक्षा घेतलेली आहे त्या अशा सगळ्या लोकांना जर आम्ही एकत्र केलं तर त्यांचं 5% प्रमाण जातं. म्हणजे आम्ही मूळचे 15% आणि 5% जे इतरत्र लोक बौद्ध झाले यांना जर आम्ही एकत्र केलं तर बौद्धांचं प्रमाण महाराष्ट्रामध्ये 20% होते. संविधानामध्ये बाबासाहेबांनी जे सांगितलेलं आहे की ज्यांचा प्रवर्ग जितका संख्येनं आहे त्या संख्येच्या नियमाप्रमाणे त्याला सत्तेमध्ये आणि सगळ्या क्षेत्रात बजेटमधून प्रतिनिधित्व मिळेल. मग आज जर आम्ही 20%च्या जवळ आहोत तर 20-60 विधानसभा महाराष्ट्रात बौद्धांसाठी रिझर्व्ह असायला पाहिजे. परंतु एकही सीट विधानसभेची आणि एकही सीट लोकसभेची बौद्ध म्हणून आमच्यासाठी रिझर्व्ह नाही.
इथे पुणे कराराप्रमाणे जो संयुक्त मतदारसंघ झाला, ज्याचा धिक्कार पुढल्या काळात बाबासाहेबांनी केला, त्या संयुक्त मतदारसंघाचं इथं राजकारण आहे. आणि आम्ही गांधीवादी राजकारणामध्ये भाग घेतो. बाबासाहेबांना अपेक्षित असलेल्या सेपरेट इलेक्ट्रॉनिक या पॉलिटिकल प्रोग्राम वरती आम्ही काम करत नाही. मग आमचे जे नेते उभे राहतात रिझर्व्ह मतदारसंघात, त्यांचे कागदोपत्री सर्टिफिकेट काय असतात? जातीनं महार. कोण उभा राहतो शेड्यूल कास्टच्या मतदारसंघामध्ये? जो जातीनं महार आहे तो. बौद्ध उभा राहू शकत नाही. 1992 मध्ये जो धार्मिक अल्पसंख्याकाचा कायदा बनला, त्या कायद्याप्रमाणे संविधानातील 29(1), 30(1) आणि 350 इतकेच आर्टिकल त्याला लागू होतात. आणि हे जे मायनॉरिटीचा जो कायदा बनला हा संविधान विरोधी आहे. का विरोधी आहे? तो कसा विरोधी आहे? जर आम्ही धार्मिक अल्पसंख्याक झालो, कारण आमच्या मुलाबाळांना शाळेमधून धार्मिक अल्पसंख्याक करण्याची प्रक्रिया सुरू आहे, स्कॉलरशिप अधिकची मिळते, या लोभापायी ते लोक मायनॉरिटीमध्ये जात आहेत. आणि तुम्ही एकदा मायनॉरिटीमध्ये गेले की तुम्हाला पॉलिटिकल रिझर्वेशन आणि नोकऱ्याचं रिझर्वेशन भविष्यामध्ये मिळणार नाही. म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्यासाठी जे काही करून ठेवलेलं आहे त्याची तर चर्चाच करत नाही आम्ही. तो प्रोग्राम तर कधी आयुष्यात उभाच केला नाही आम्ही. आम्ही जर बाबासाहेबांचं ऐकलं तर महाराष्ट्रामध्ये 20% आमचं प्रमाण होते आणि ह्या 20%च्या प्रमाणाप्रमाणे आम्ही सत्तेमध्ये जातो. महाराष्ट्राची सत्ता आमच्या हातामध्ये येते. दुसरा एक महत्वाचं गणित असं होते की हिंदूंचं पॉप्युलेशन 20% राज्यामध्ये कमी होते. आज किती पॉप्युलेशन आहे महाराष्ट्रामध्ये? त्यांचं शेड्यूल कास्ट हिंदू लोकांचं महाराष्ट्रामध्ये पॉप्युलेशन किती आहे? 4.5%. मग जे 4.5% पॉप्युलेशन आहे त्यांना 13% आरक्षण मिळतं. ते कुणामुळं? तुमच्यामुळं. का? तर तुम्ही स्वतःला अजूनही शेड्यूल कास्ट म्हणता. तुमचं प्रमाण 15% आहे, ते त्यांच्याशी इन्क्लूड करून 13% राज्याचं आणि 15% केंद्राचं 28% आरक्षण तुम्ही हिंदू धर्माच्या लोकांना देता. आणि मग तुमचं प्रमाण 15 आणि अधिक जे बौद्ध धर्माची दीक्षा घेणारे लोक आहेत, या लोकांचं जर 20% पॉप्युलेशन केलं तर तुमच्या वाट्याला येणारा जो हिस्सा आहे तो तुम्ही घेत नाही आहे. जे बाबासाहेबांना आमच्यासाठी करून ठेवलं ते आम्ही घेत नाही आहे. मग नेमकं आम्ही करत काय आहोत? तर माझं असं म्हणणं आहे की मी हे जे राज्याचं उदाहरण दिलं, हे जर देशाच्या पातळीवर जर तुम्ही नेलं तर 140 कोटी लोकसंख्येमध्ये 40 कोटी जो शेड्यूल कास्ट आहे तो पूर्णच्या पूर्ण हिंदू आहे. आम्ही आरक्षणाच्या नावावरती, रिझर्वेशनच्या नावावरती आम्ही या 40 कोटी हिंदूंना प्रोटेक्ट करत आहोत. इथे बुद्धमय भारत करण्याची योजना आहे का आमच्याकडे? अजिबात नाही आहे. मी तुम्हाला सांगतो, बाबासाहेब आंबेडकरांनी 1931 मध्ये हटन जे ब्रिटिश अधिकारी होते यांच्यासोबत चर्चा करताना ज्या लोकांनी त्या काळामध्ये मुस्लिम धर्माची दीक्षा घेतली, ख्रिश्चन धर्माची दीक्षा घेतली, बौद्ध धर्माची दीक्षा घेतली, अशा शेड्यूल कास्टच्या लोकांना शेड्यूल कास्टच्या सूचीत ठेवायचं की नाही हा प्रश्न 1931 मध्ये ब्रिटिश अधिकाऱ्यांच्या पुढे होता, बाबासाहेबांच्या पुढे होता. आणि त्यावेळेला असं ठरलं की जे धर्मांतर करून गेले त्यांनी इथली व्यवस्था नाकारली, स्वतःची नवी आयडेंटिटी उभी केली, म्हणून त्यांना परत शेड्यूल कास्ट मध्ये घ्यायचं नाही. म्हणून धर्मांतरित ख्रिश्चन, मुस्लिम आणि बौद्ध लोक यांना बीसी म्हणून मान्यता द्यायची, असं 1931च्या नंतर 1935च्या कायद्याप्रमाणे ठरलं. मग आता कल्पना करा की जर 1935च्या कायद्यामध्ये बाबासाहेब हयात असताना ठरलं की जे धर्मांतरित लोक आहेत ते शेड्यूल कास्ट असणार नाही, तर मग आम्ही जर धर्मांतर केलेलं आहे तर आजही आम्ही शेड्यूल कास्ट कसे आहोत? कारण बाबासाहेबांनी स्पष्ट केलं, आय एम नॉट शेड्यूल कास्ट, मी यापुढे शेड्यूल कास्ट असणार नाही, कारण मी उद्या बौद्ध होत आहे. का बोलत आहेत बाबासाहेब असं? त्यांना माहित आहे की मी काय काय योजना त्या ठिकाणी करून ठेवलेल्या आहेत. बाबासाहेब 6 डिसेंबरला आमच्यापासून गेले आणि लगेच 1 महिन्याने पुढच्या महिन्यामध्ये, तारीख लक्षात ठेवा, 6 डिसेंबर 56ला बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण झालं आणि जानेवारीच्या 17 तारखेला या भारत सरकारने गोविंद वल्लभ पंत यांनी एक ऑर्डर केली. काय ऑर्डर केली? महत्वपूर्ण ऑर्डर केली. ती बुद्ध धम्माशी आणि धम्मक्रांतीशी संबंधित आहे. ती ऑर्डर अशी आहे की ज्या लोकांनी बुद्ध धम्माची दीक्षा घेतलेली आहे, जे लोक धर्मांतरित आहे, ते लोक ओबीसी म्हणून गणल्या जातील. काय ऑर्डर आहे?
17 जानेवारी 1957 ची ऑर्डर आहे. माझ्याकडे हे सगळ्या पुस्तकामध्ये मी रेफरन्स दिलेले आहेत, गव्हर्नमेंटचे 18 पुरावे दिलेले आहेत, सगळा डाटा दिलेला आहे, मी सगळे रिपोर्ट्स त्याच्यामध्ये आहेत. तर त्यावेळेला 17 जानेवारी 57 ला भारत सरकारने ऑर्डर केली की धर्मांतरित जे बौद्ध आहेत ते ओबीसी आहे. मग हे ओबीसी बौद्ध जे आहेत यांना महाराष्ट्रामध्ये 6 जून 1960 ला एक परिपत्रक काढून बौद्धांना शेड्यूल कास्ट का केलं, जेव्हा की तुम्हाला माहित आहे की भारत सरकारने बौद्धांना वर्ग केलेला आहे, जातीऐवजी वर्ग केलेला आहे. तर त्यांची ऑर्डर महाराष्ट्र सरकारने कशी काढली? 6 जुलै 1960 ला एक महाराष्ट्राने ऑर्डर काढलेली आहे. त्या ऑर्डर मध्ये महाराष्ट्र शासन असं म्हणते की बौद्ध हे शेड्यूल कास्ट नाही. बघा आम्ही किती अद्भुत लोक आहोत. आम्ही म्हणतो संविधानाचे अभ्यासक आहोत, संविधान प्रेमी आहोत आणि बाबासाहेबांचं संविधान उत्क्रांत झालं पाहिजे, धर्मातीत झालं पाहिजे, इथे धर्माचं राज्य येऊ नये, इतक्या वल्गना आपण करत जातो. पण बौद्ध म्हणून आम्ही किती चुकीचं आरक्षण घेतलं राज्यामध्ये. 6 जुलै 1960 ला महाराष्ट्र सरकारने एक ऑर्डर केलेली आहे की हे जे बौद्ध आहेत हे ओबीसी आहेत, शेड्यूल कास्टचं आरक्षण यांना संविधानाप्रमाणे देता येत नाही, तरी आम्ही इल्लीगल आरक्षण त्यांना देत आहोत. म्हणजे ऑर्डर महाराष्ट्राची कशी आहे की तुम्ही शेड्यूल कास्ट नाहीये, बौद्ध शेड्यूल कास्टच्या सूचीत बसू शकत नाही कारण ती जात नाही. मग तरीही आम्ही बौद्धांना शेड्यूल कास्टचं आरक्षण देत आहोत. हे का केलं असं त्यांनी माहित आहे का? 1961च्या जनगणनेमध्ये महाराष्ट्रामध्ये शेड्यूल कास्ट मध्ये हिंदूंचं प्रमाण 4.5% शिल्लक राहिलं. म्हणून नेहरूंनी त्यावेळेला यशवंतराव चव्हाणांना प्रश्न केला की शेड्यूल कास्टला आपण संविधानाप्रमाणे राज्यात 13% आरक्षण देतो, परंतु इथे तर 4.5% लोक आहेत. त्यावेळेला त्यांनी उत्तर दिलं की महाराष्ट्रातल्या सगळ्या महार लोकांनी बौद्ध लिहिल्यामुळे ते शेड्यूल कास्ट मध्ये गणल्या गेले नाहीत आणि म्हणून शेड्यूल कास्टचं प्रमाण कमी झालं. त्यावेळेला एक षडयंत्र केलं की बीडी देशमुख नावाच्या एका व्यक्तीच्या नेतृत्वामध्ये एक आयोग बसवला आणि त्या आयोगाने यांना शिफारस केली की शेड्यूल कास्टचा हा जो वर्ग आहे आणि धर्मांतरित जो बुद्धिस्ट आहे यांना एकत्र करून पुन्हा शेड्यूल कास्टचं आरक्षण देण्यात यावं. म्हणजे बीडी देशमुख यांच्या नेतृत्वामध्ये जाणीवपूर्वक आयोग बसवला गेला आणि तुम्हाला जातीचं आरक्षण दिलं, वर्गाचं नाही. आणखी एक तुम्हाला उदाहरण देतो की तुमच्या सोबत हे षडयंत्र कसं होत आहे की तुम्ही जातीचंच राहिले पाहिजे, वर्गाकडे गेले नाही पाहिजे. कास्टलेस सोसायटी बौद्धांची निर्माण होऊ नये हे त्याच्या मागलं एक षडयंत्र आहे. का? तर बुद्धाला त्यांना हिंदू धर्माचा पंथ म्हणून प्रोजेक्ट करायचा आहे. फ्रीडम ऑफ कॉन्शियसनेस आर्टिकल 25 तुम्ही धर्माचं जे स्वातंत्र्य देतं ते जर चांगलं वाचलं तर तुमच्या लक्षात येईल. हा जो लढा चालू आहे बौद्ध देयाचा, हा लढा जो चालू आहे तर त्यांना माहित आहे की 140 कोटी लोकसंख्येमध्ये देशात बौद्ध किती आहेत आणि बौद्ध विहार जे मागत आहेत ते कोण आहेत हे सगळं त्यांना माहित आहे. म्हणजे कायद्याच्या दृष्टीनं आम्ही बौद्ध नसल्यामुळं आमचा आंतरराष्ट्रीय प्रेशर पडत नाही. दुसरं असं होत आहे की बौद्ध विहाराच्या महाबोधी सोसायटीच्या त्या आंदोलनाच्या निमित्तानं की जे लोक बुद्धिस्ट आहेत ते लोक वेगवेगळ्या पंथाला आणि वेगवेगळ्या प्रवाहाला मानणारे बुद्धिस्ट आहेत. उद्या जर हे 4 लोक 5 लोक बदलले आणि त्या ठिकाणी जर कोणी दुसरे बुद्धिस्ट आले तर ते बुद्धिस्ट कोण आहेत? ते बुद्धाला अवतार मानणारे आहेत का? बुद्धाला विष्णूचा अवतार करणारे आहेत का? लामा पद्धतीला मानणारे लोक आहेत का? कारण दलाई लामा सारखा व्यक्ती शंकराच्या पिंडेवरती दुधेचा अभिषेक करतो. पुनर्जन्माला ते लोक काही लोक मानणारे आहेत. मग अशा पद्धतीचा विचार करणाऱ्या लोकांच्या हातामध्ये महाबोधी विहार द्यायचं का? मग आंबेडकरी चळवळीने यासाठी सतर्क असलं पाहिजे की आमचा बेस काय बुद्धिझमचा? नो कास्ट नो रिलिजन. दुसरा बेस काय आहे? संविधानाप्रमाणे आम्ही सेक्युलर लोक आहोत आणि म्हणून धर्मातील जे बुद्धिस्ट असतील, बाबासाहेब आंबेडकरांनी जो बुद्ध दिलेला आहे त्या बुद्धाला मानणारे जर बुद्धिस्ट असतील तर त्या 9 लोकांची कमिटी त्या ठिकाणी असली पाहिजे. नाही तर ही जी प्रक्रिया सुरू आहे ती प्रक्रिया जशी आहे तशीच त्या ठिकाणी चालू राहणार आहे. मग हे जे बाबासाहेब बदलवू पाहत होते तर ही प्रक्रिया बदलू नये म्हणून शासनाने महाराष्ट्रामध्ये जेव्हा एक मंडल आयोगासारखं आयोग आला, कितीतरी मोठं आंदोलन देशामध्ये सुरू झालं. मंडल आयोगामध्ये जे रिसर्च झालेला आहे पूर्ण महाराष्ट्रात आणि देशामध्ये त्या प्रत्येक यादीमध्ये
त्या प्रत्येक यादीमध्ये बौद्ध प्रत्येक स्टेटमध्ये अदर बॅकवर्ड क्लास आहे, लक्षात घ्या. बंद करू का? हो, म्हणजे कंटाळा आला असेल तर बंद करू. महाराष्ट्रामध्ये मंडल आयोग जेव्हा लागू केला तेव्हा 272 जातीची ती यादी होती आणि त्या 272 जातीच्या यादीमध्ये 181 क्रमांकावर बौद्ध ओबीसी म्हणून गणल्या गेलेले आहेत. तर महाराष्ट्रात जर मंडल आयोग लागू झाला त्यावेळेला बौद्ध हे ओबीसी म्हणून सवलतीस पात्र होते, परंतु त्यांना वर्गाची सवलत द्यायची नाही, म्हणून त्यांनी मंडल आयोग लागू करत असताना 272 जातीपैकी 181 क्रमांकावर असलेले अदर बॅकवर्ड क्लास म्हणजे ओबीसी बौद्ध म्हणून त्यांनी राऊंड मारला तिथे आणि बौद्धांना वगळून महाराष्ट्रामध्ये ओबीसीचं आरक्षण आलं. हे कशासाठी होत आहे? तर त्यांना हे माहित आहे की देशातल्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यामध्ये लोक बुद्ध धम्माची दीक्षा घेत आहेत आणि सगळे लोक बुद्धिस्ट होत आहेत. हे सगळे लोक बुद्धिस्ट होणे म्हणजे हळूहळू हिंदूंचं पॉप्युलेशन कमी होते. म्हणून त्यांनी कायदे असे बनवून ठेवलेले आहेत की एखाद्या मातंगाने जर दीक्षा घेतली असेल, जसं महार बौद्ध, तर कोणतं 37 क्रमांकाचे मातंगानी दीक्षा घेतली. ब्राह्मण समाजाच्या आमच्या नागपूरकडल्या रूपाताई कुलकर्णी आहेत, त्यांनी बौद्ध धम्माची दीक्षा घेतली. 52 जाती आहेत लक्ष्मण मानेनी भटक्या विमुक्तांच्या, त्यांच्यासोबत दीक्षा घेतली. तर तुम्ही आजच्या कायद्याप्रमाणे प्रत्येक व्यक्ती आपली जात घेऊन इथं बौद्ध होतो आहे. मग तुम्ही कोण्या जातीचे बौद्ध, मग तुम्ही कोण्या याचे बौद्ध, तर आम्ही ओबीसी बौद्ध. तुम्ही कोणते बौद्ध, तर आम्ही शेड्यूल कास्ट बौद्ध. तुम्ही कोणते बौद्ध, आम्ही ट्रायबल बौद्ध. मला सांगा, सागरा समान असं जेव्हा बुद्ध म्हणतात की भिक्खू जेव्हा भिक्खू संघामध्ये येतो त्याची नाव आणि त्याचं सगळं नष्ट होऊन जाते, तर ह्या बुद्ध धम्मामध्ये जाती आणणारे आम्ही कोण? या संविधानामध्ये तशी प्रक्रिया करणारे लोक हे बुद्धाला मानतात का, हे बाबासाहेबाला मानतात का? नाही मानत. मग तुम्हाला स्वातंत्र्य दिलेलं आहे तर त्याचा काही उपयोग तुम्ही घेतला पाहिजे ना. पण तो उपयोग घेण्याची योजना थोडी आहे आमच्याकडे. काही प्रयोजन आहे का आमच्याकडे? काहीच नाही. म्हणून येणारी जी जनगणना आहे आणि ती खूप महत्वाची आहे तुमच्यासाठी. तुमच्याकडे फक्त 6 वर्षाचा काळ आहे. हा समाज नष्ट होण्यासाठी 6 वर्षाचा काळ आहे, लक्षात घ्या. जर तुम्ही 21च्या जनगणनेमध्ये जर स्टँड घेतला नाही आणि 31च्या जनगणनेमध्ये आहे जे स्थिती राहिली तर बौद्ध शून्य होणार आहे. कारण 61च्या जनगणनेमध्ये बौद्धांचं प्रमाण देशामध्ये 8.9 वरती होतं, 0.08.9. ते प्रमाण घसरत 6 पॉइंट वरती आलेलं आहे. हे घसरत यावेळेला 2.5% घसरणार आणि 31 मध्ये शून्याकडे ते जाणार आहे. हे किती गंभीर गोष्ट आहे. मग तुमच्या मुलं बाळा जे तुम्ही जन्माला घालता ते जातीनं महार म्हणून जन्माला घालता. कुठं तुमच्यासाठी हिंदू कौटिल्यांनी स्वातंत्र्य उभं केलं, मनुस्मृती जाणली? आमच्या पोटी जर मुलं महार जन्माला येत असतील तर ही शोकांतिका आहे ना. सगळ्यात मोठा अपमान तर या आमच्या बौद्ध महिलांचा अपमान आहे. कारण कायद्याने जर ते तसं होत असेल तर बाबासाहेबांना ते अपेक्षित नाही आहे ना. मुंबईच्या भाषणामध्ये बाबासाहेबांनी स्पष्ट सांगितलं की जे लोक बुद्ध धर्मामध्ये येऊ इच्छितात त्यांनी महार मान सामार हे भेद सोडले पाहिजे, नाही तर बुद्ध धर्मामध्ये तुम्ही येऊ नका. बाबासाहेब इतकं सुद्धा बोलले की मी यापुढे शेड्यूल कास्टचं नेतृत्व करणार नाही, तुम्हाला तुमच्यातला कुठला तरी पुढारी शोधावा लागेल. हे का बोलत आहेत बाबासाहेब? तर बाबासाहेब आंबेडकरांना या देशामध्ये कास्टलेस सोसायटी उभी करायची आहे आणि संविधानाप्रमाणे पूर्ण जे लोक आहेत देशातले त्यांना आर्टिकल 341 प्रमाणे, आर्टिकल 15.4, 15.5, 16.4 प्रमाणे या देशातल्या सगळ्या लोकांना वर्ग या डेफिनेशन मध्ये आणायचं आहे आणि कास्ट त्यांची नष्ट करायची. मग हे कसं होऊ शकते? प्रेसिडेन्शियल ऑर्डर आहे ती आमच्या दृष्टीनं चुकीची आहे, कारण हा बुद्धाचा धम्मा आहे. म्हणून बौद्धांची जनगणना नो कास्ट नो रिलिजन या आधारावरती झाली पाहिजे. दुसरी मागणी तुम्हाला कशी उभी करावी लागेल की दर्जा कायद्याने, जसं आज आपण 37 क्रमांकाचे तर हा आपल्याला दर्जा नष्ट करायचा आहे आणि बौद्धांचा क्रमांक मिळवायचा आहे. म्हणून आपण काय मागणी केली पाहिजे की बौद्धांचा दर्जा संवैधानिक करताना जातीऐवजी वर्गाचा करा, म्हणजे SC ऐवजी OBC करा. दुसरं असं की संविधानामध्ये बुद्धिस्ट हा शब्द आहे.
बुद्धिस्ट या शब्दाचा अर्थ काय आहे? बौद्ध धर्म असा नाही, लक्षात घ्या. बुद्धाचा जो धम्म आहे आणि बुद्धिस्ट जो संविधानामध्ये आहे त्याचा अर्थ बौद्ध जन होतो. बुद्धा इस्ट, IST इस्ट हे प्रत्यय लावून बौद्ध जन होतो. आणि खड 16 मध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी त्याचा अर्थ दिलेला आहे. बुद्धिस्ट म्हणजे कोण? फॉलोअर ऑफ बुद्धा, बुद्धाचे अनुयायी. मराठीमध्ये त्याचा अर्थ होतो बौद्ध जन. बाबासाहेबांनी बौद्ध जन नावाची समिती स्थापन. बौद्ध जन समितीच्या वतीने 14 ऑक्टोबर 56ला दीक्षा दिली आणि 14 का भाषण करताना म्हटलं, भगिनींनो आणि बंधूंनो, मी मला बुद्ध धम्माची दीक्षा देत आहे. आणि 15 ऑक्टोबरला त्याच ठिकाणी बाबासाहेबांनी भगिनींनो बंधूंनो म्हटलं नाही, तर उपस्थित बौद्ध जन हो असं म्हटलं. तर ही जी संज्ञा आहे बौद्ध जन, जे संविधानामध्ये जो शब्द आहे बुद्धिस्ट, हा शब्द अधिकृतरित्या जनगणनेमध्ये नोंद झाला पाहिजे. आमची जनगणना होताना आमच्यासाठी जातीचा 7 नंबरचा कॉलम, 8 नंबरचा धर्माचा कॉलम असता कामा नये, तर आमची आयडेंटिटी बुद्धिस्ट प्रवर्ग म्हणून झाली पाहिजे. दुसरं असं की जर हे जे तुम्ही करू शकला, तर बौद्धांची भाषा कोणती आहे बोलण्याची? पाली भाषा आहे. आज आमची पाली भाषा मान्यता आहे का? तिला नाही आहे. आता अलीकडे तिला अभिजात भाषेचा दर्जा दिला गेला, परंतु अभिजात भाषेचा दर्जा देऊन चालत नाही. तर परिशिष्ट 8 मध्ये त्याची योजना करावी लागेल, तर मग महाराष्ट्रामध्ये विद्यापीठ उभे होतील, अभ्यासक्रमामध्ये बौद्धांचा अभ्यासक्रम येईल पाली भाषेचा वगैरे वगैरे. मग आम्ही जनगणनेत काय लिहिलं पाहिजे? आमची मातृभाषा पाली आहे, म्हणून सगळ्यात पहिल्यांदा काय लिहिलं पाहिजे? तर पाली लिहिलं पाहिजे. याचं एक उदाहरण सांगतो, नोंद केल्याने काय फायदा होतो. महाराष्ट्रामध्ये 1.5% ब्राह्मण आहे. या 1.5% ब्राह्मणांनी आपली मातृभाषा संस्कृत सांगितली. याचा परिणाम काय झाला? संस्कृत सांगितल्यामुळं संस्कृत भाषेला मान्यता मिळाली, अभिजात भाषेची मान्यता मिळाली. म्हणजे भारत सरकारच्या वतीनं राज्याचे 5 कोटी आणि केंद्राचे 5 कोटी 10 कोटी रुपये वर्षाला भाषेच्या विकासासाठी सरकारला खर्च करायला मिळतात. मग ते 1.5% लोक जर संस्कृत या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळवू शकतात, तर आम्ही 15% महाराष्ट्रातले बौद्ध लोक आहोत. आम्ही जर पाली भाषा नोंद केली तर आम्ही 15% किती संख्येनं होतो त्यांच्या लोकसंख्येने. बाबासाहेब म्हणतात की मी संविधानामध्ये पाली भाषेची तरतूद केलेली आहे, तिला चालना देण्यासाठी मी कायदे केलेले आहेत. या कायद्याचा फायदा दुसऱ्या लोकांनी घेतला, आम्ही तो घेतला नाही. म्हणून मग आंदोलनाची भूमिका घेताना आम्ही काय भूमिका घेतली पाहिजे की आमची मातृभाषा पाली आहे आणि पाली भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला पाहिजे. परंतु होते काय की ही आमची प्रतीकं नष्ट केल्या जातात. आज आमच्याजवळ समजा एक नोट आहे, त्या नोटेवर गांधीचा फोटो आहे. आता हा गांधीचा फोटो कसा आला? रिझर्व्ह बँकेची निर्मिती तर बाबासाहेबांनी केली. बाबासाहेबासारखा अर्थतंत्र जगात नाही आहे कोणी. आणि त्याच बाबासाहेबांनी 11 डिसेंबर 1947ला पार्लमेंटमध्ये, कॅबिनेटच्या पार्लमेंटमध्ये ठराव केला की ही जी राजमुद्रा आहे सम्राट अशोकाची, ही चलनी नोटेवरती मी आणत आहे. कायदा आहे संविधानामध्ये 11 डिसेंबर 1947चा. तो कायदा न बदलवता गांधीची नोट आली कशी? कसा शोभला असता भीम नोटावर टायकोटावर, यांनी नाही होणार. गांधीची नोट चलनी नोटावरती आली कशी? तर ती इल्लिगल आलेली आहे, ती कायदेशीर नाही. लक्षात घ्या, बाबासाहेबांनी इतकं कायदेशीर आम्हाला बुद्धिस्ट करून ठेवलं की आमचे प्रतीक देखील या भारतामधले बुद्ध धम्माचे आहेत, परंतु आमच्या पुढं ते नष्ट होत आहे. जसं आता निवडणूक असतो, तर निवडणूक आयोगाचा जो अधिकारी असतो तो सगळी निवडणूक संपल्याच्या नंतर जी प्रक्रिया करते आणि सगळ्या कागदापत्राला सील मारते. त्याच्यावर काय चिन्ह होतं? अशोकाची राजमुद्रा होती. यावेळेला ते बदलली आणि कोणतं अक्षर आलं तिथं? यम. आता यम म्हणजे मोदी आहे की मनुस्मृती? कल्पना आहे आम्हाला काही त्याची, पण राजमुद्रा तर बदलली. जशी गांधीच्या नोटेवरून बदलली तसली इथूनही बदलली. तर हळूहळू हे बुद्ध धम्माची प्रतीकं देखील त्या संदर्भानं नष्ट होतील. मग आमच्याकडे काय पॉवर आहे? तर आमच्याकडे पॉवर आहे
शेड्यूल कास्टला जसं आर्टिकल 341 प्रमाणे आणि त्याची डेफिनेशन करणाऱ्या आर्टिकल 366 पोट कलम 24 प्रमाणे व्याख्या केली आहे, तशी व्याख्या बौद्धांची जवळजवळ 10 संविधानात आर्टिकल आहे. म्हणजे किती मोठं काम बाबासाहेब आमच्यासाठी करून गेले. आम्ही जर उद्या बौद्ध झालो ना कायदेशीररित्या, तरच इतर लोक बौद्ध म्हणून गणल्या जातील. म्हणून पहिल्यांदा आमची जबाबदारी आहे की आम्ही कायद्यानं बौद्ध झालं पाहिजे. आणि ज्या दिवशी आम्ही कायद्यानं बौद्ध होऊ, हळूहळू इथली हिंदू राष्ट्राची संख्या कमी होईल. नाही तर तुम्हाला सांगतो 82.5% आज हिंदू धर्माची संख्या झालेली आहे. आम्ही कितीही मोठ्या मोठ्या जयंत्या केल्या आणि अशा पौर्णिमा साजऱ्या केल्या तरी पुढल्या काळामध्ये हिंदू राष्ट्र होण्याला कोणीही रोखणार नाही. लक्षात घ्या. ते कारण त्याचं असं आहे की इथली संघ BJPची जी युनिट आहे ते 2 लोकांवरती काम करत आहे हिंदू करण्याचं. एक आपल्यावरती शेड्यूल कास्टवरती, दुसरा ट्रायबल लोकांवरती. आर्टिकल 342 प्रमाणे आदिवासी लोकांना धर्म नाही, म्हणून त्यांना संघ BJP प्रचार करून सांगत आहे की तुम्ही जनगणनेमध्ये आंध कोलाम आपली जे काही जात असेल ती जात लिहा आणि धर्माच्या रखाण्यामध्ये हिंदू लिहा. त्याप्रमाणे आपल्यासाठी देखील कॉलममध्ये 3 प्रकारचे कायदे आहेत आणि या 3 प्रकारच्या कायद्यापैकी कोणताही कायदा तुमच्या हिताचा नाही. काही लोक मला असे म्हणतात की सर मग आम्ही तर तिथे जातीच्या रकान्यात बौद्ध लिहू आणि धर्माच्याही रकान्यात बौद्ध लिहू. चुकीचं आहे. काही लोक म्हणतात की बा आम्ही जातबहार धर्म हिंदू लिहिल्याने आम्हाला सवलत मिळते, तर ते बौद्ध ठरत नाही. काही लोक जातबहार धर्म बौद्ध लिहितात, ते अनुसूचित जातीचे बौद्ध ठरतात, बौद्ध ठरत नाही. आणि काही लोक फक्त बौद्ध लिहितात, ते धार्मिक अल्पसंख्याक ठरतात, त्यांना नोकऱ्या आणि पॉलिटिकल रिझर्वेशन मिळत नाही. मग हे जे सगळं षडयंत्र आहे हे कसं बदललं पाहिजे ना. मग याच्यासाठी काही केलं पाहिजे ना. मग मी हे महाराष्ट्रात फिरत आहे आणि हे एवढं सांगासाठी मी तुमच्याजवळ तेवढ्या लांबून इथं आलेला आहे. तर मग आपण मनावर घेतलं पाहिजे ना की याच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे, याची चर्चा झाली पाहिजे. जर समजा आता तुम्हाला याच्यातला एखादा मुद्दा नाही समजला असेल, कुणाला नाही समजत, कारण 70 वर्ष झाले कुणाला लक्षात येत नाही, त्याच्यावरती मी अभ्यास केला, काम केला, पुस्तक लिहिलं. आज महाराष्ट्रामध्ये मी त्याचा प्रचार करतो की बौद्ध शेड्यूल कास्ट नाही OBC आहे आणि आम्ही OBC झालो तरच हे संविधान वाचते आणि बुद्ध धम्म भारतमय होतो. दुसरा मार्ग आमच्याकडे नाही. मग आम्ही प्रक्रिया केली पाहिजे, ॲक्शन प्लॅन उभा केला पाहिजे. तो प्लॅन मी आपल्यापुढे छोट्या मोठ्या पद्धतीनं तो सांगितलेला आहे. आपण त्या दृष्टीनं प्रयत्न केला पाहिजे असं मला वाटतं. आणि जाता जाता मी एक एवढंच सांगतो, थांबवून देतो. कारण कसं आहे, डोक्यावरून जाईल. कसं आहे, हा अभ्यासाचा चिंतनाचा विषय आहे आणि तुम्ही तो धीर गंभीरपणे घेतला पाहिजे. आणि मी जे काही तुमच्या पुढे जे काही मांडलेलं आहे याच्यात आणखी खूप काही आहे, त्याचे डायमेन्शन खूप काही आहे. मी खूप असं म्हणजे थोडंसं सुकळत आलो, म्हणजे कमी करत ते तुमच्या पुढे ते मांडलेलं आहे. पण तरी पण जर समजून चला याच्यापैकी एखादा मुद्दा आपल्याला समजला नसेल किंवा एखादा मुद्दा तुम्हाला असं वाटत असेल की असं नाही, असं सोडवला पाहिजे, तर आपण या ठिकाणी मी तुम्हाला त्याचं म्हणजे समाधान होईल असं उत्तर आपल्याला देऊ शकतो. आणि हे माझं लांबलेलं भाषण या ठिकाणी मी थांबवतो. जय हिंद, जय भारत.